Welcome friends to the daily answer writing session. So today we are going to talk about two questions, geography questions. So let us start our discussion. So first question, what is the first question? First question आहे describe the characteristics and types of primary rocks. So हा लेटेस्ट क्वेश्चन आहे या वर्षी UPSC सिव्हिल सर्व्हिसेस मेन्स मध्ये हा प्रश्न आला होता. 150 वर्ड्स 2022 चा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे? डिस्क्राइब द कॅरेक्टरिस्टिक्स. सो दोन प्रश्न याच्यामध्ये दिलेले आहेत. कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला विचारलेले आहे. कॅरेक्टरिस्टिक्स आणि काय टाइप्स कोणाच्या? प्रायमरी रॉक्सच्या. कॅरेक्टरिस्टिक्स आणि टाइप्स ऑफ प्रायमरी रॉक्स. सो लेट अस डिस्कस काय काय पाहिजे. तर इंट्रोडक्शन, बॉडी आणि कन्क्लुजन हे आपला आन्सर रायटिंगचा गाभा असतो. बरोबर आहे. So introduction मध्ये what you can write? So primary rocks. So you can basically talk or write the definition of primary rocks. काय आहे डेफिनेशन? आपण लेक्चर मध्ये पाहिले की डेफिनेशन काय सांगता येईल? रॉक्स फॉर्म आउट ऑफ द सॉलिडिफिकेशन ऑफ मॅग्मा अँड लावा अँड आर नोन ॲज इग्नियस ऑर प्रायमरी रॉक्स. सो जे रॉक्स जे पृथ्वीच्या आतमध्ये, इफ द मोल्टन रॉक इज प्रेझेंट इन दी inside earth, it is called as what? Magma. And when it comes out, when it comes on the surface, it is called as what? Lava. So that rock is called as what? Primary rock. Primary rock is also called as what? Igneous rock. Igneous rock. Why that rock is called as primary rock? Because in the rock cycle, that rock is the first to create, right? हा सर्वात पहिले तयार होतो, त्यामुळे आपण त्यांना प्रायमरी रॉक्स म्हणतो. And you can write the examples also like granite, gabbro or basalt. So these are the examples of the primary rocks. So this is introduction, basic. ठीक आहे, 10 मार्कचा प्रश्न होता. So this is sufficient. Next, characteristics. So in body part, you should mention specifically characteristics, right? 1, 2, 3, 4 characteristics. Types, right? त्याचे types जे आहेत ते तुम्ही लिहा. Again, characteristicsला you can just असं तुम्ही एक स्क्वेअर करू शकता कॅरेक्टरिस्टिक्स, कारण एक्झामिनरला दिसलं पाहिजे यू हॅव अटेम्प्टेड बोथ द क्वेश्चन्स. जे सब क्वेश्चन्स आहेत, क्वेश्चन मध्ये सब क्वेश्चन्स आहेत. सो यू हॅव अटेम्प्टेड बोथ द क्वेश्चन्स. सो फर्स्ट सब क्वेश्चन काय आहे त्यांनी विचारलं कॅरेक्टरिस्टिक्स. सो पहिले कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला काय सांगता येईल की दीज रॉक्स आर हार्ड अँड रेजिस्टंट टू इरोजन बिकॉज दे आर फॉर्म ड्यू टू द कूलिंग अँड सॉलिडिफिकेशन ऑफ द मॅग्मा. सो फर्स्ट काय आहे? दे आर हार्ड रॉक्स. They are resistant to erosion. Why? Because they are formed due to the magma. Second characteristics काय सांगता येईल आपल्याला की water seeps in only through the cracks and joints in the rocks. Thus, these rocks are mostly not affected by the chemical weathering. So weathering काय आहे? In situ process आहे. In situ process आहे. जिकडे रॉक असतो तिथे weathering होते आणि then erosion, weathering च्या नंतर erosion होतं. बरोबर आहे. So water हे सिप कुठं करताय? जिकडे फक्त क्रॅक्स आहेत, जिकडे दगडामध्ये भेगा आहेत, तिथनं फक्त वॉटर सिप करताय. थर्ड काय आहे? थर्ड कॅरेक्टरिस्टिक्स, दीज रॉक्स आर युजली फाईन ग्रेन्ड विथ स्मूथ टेक्स्चर ऑर मे हॅव लार्ज क्रिस्टल्स विथ कोर्स टेक्स्चर. सो प्रायमरी रॉक्सचे टाइप्स आहेत ते आपण पुढच्या नेक्स्ट स्लाइड मध्ये बघणारच आहोत. का? कारण तो प्रश्न विचारलेला आहे. सो डिपेंडिंग ऑन की तो रॉक कुठे आहे, जमिनीच्या आतमध्ये आहे का जमिनीच्या बाहेर आहे, त्याच्यावरनं त्याच्या ग्रेनची साईज डिफर करते. दॅट इज द कॅरेक्टरिस्टिक्स. कॅरेक्टरिस्टिक्स काय सांगता येईल की सम रॉक्स दे आर हॅव्हिंग फाईन ग्रेन स्ट्रक्चर, सम रॉक्स आर हॅव्हिंग कोर्स स्ट्रक्चर. कुठले कुठले रॉक्स आहेत ते आपण टाइप्स मध्ये बघूयात. आणि नेक्स्ट काय आहे? फोर्थ वन की फॉसिल्स आर नॉट फाउंड इन दिस रॉक्स बिकॉज फॉसिल्स फाउंड व्हायला सेडिमेंटरी रॉक्स लागतो. सेडिमेंटरी रॉक्स म्हणजे काय? दगडांचे लेअर असतात. सो एक दगडाचा लेअर आहे, तिथे मग फॉसिल्स, जिकडे मग प्राणी, अॅनिमल्स, प्लांट्स ते गॉट परी. नेक्स्ट सेकंड रॉक्स असते, परत मग अॅनिमल्स आणि परत रॉक्स. सो दॅट इज सेडिमेंटरी रॉक्स. सेडिमेंटरी रॉक्स इज मेड अप ऑफ लेअर. एक लेअर आहे, परत दुसरा लेअर आहे आणि इथे मध्ये आहेत फॉसिल्स. बरोबर आहे. सो सेडिमेंटरी रॉक्स मध्ये फॉसिल्स असतात. इग्नियस रॉक्स मध्ये किंवा प्रायमरी रॉक्स मध्ये फॉसिल जनरली आढळत नाही. सो ही झाली कॅरेक्टरिस्टिक्स. फॉसिल्स आर ऍब्सेंट, फाईन ग्रेन, कोर्स ग्रेन, देन दे आर लेस रेजिस्टंट टू इरोजन. दे आर रेजिस्टंट टू इरोजन, दे आर मोर रेजिस्टंट टू इरोजन. बरोबर आहे. हे आपल्याला सांगता येतील कॅरेक्टरिस्टिक्स. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? नेक्स्ट प्रश्न त्यांनी विचारलेला आहे की टाइप्स काय आहे. सो
4 कॅरेक्टरिस्टिक्स पास झाल्या, 4 ते 5 कॅरेक्टरिस्टिक्स. आपण डेफिनेशन पण लिहिली आणि टाइप्स अगेन जस्ट स्क्वेअर करा टाइप्स आणि टाइप्स लिहा. अगेन टाइप्स पहिला आहे ऍसिडिक रॉक्स. इग्नियस रॉक्स कॅन बी क्लासिफाईड डिपेंडिंग ऑन 2 फॅक्टर्स. First classification is based on the amount of silica in it, and second classification is based on the location of that rock. So first factor काय आहे? Based on the silica. So acidic rocks, acidic rocks are characterized by high content of silica. If that igneous rock is having silica content more than 80%, that rock is called as acidic rock. First thing. Second कोणते आहेत? बेसिक रॉक आहे. सेकंड आहे बेसिक, ज्याच्यामध्ये हाय सिलिका कंटेंट आहे, दॅट इज ऍसिडिक रॉक. सो ऍसिडिक रॉकला अजून काय आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स सांगता येतील की दे आर लेस डेन्स अँड आर लाइटर इन कलर अँड दॅन बेसिक रॉक. सो लेस डेन्स आहे अँड दे आर व्हॉट? लाइटर आहे. बरोबर आहे. दे आर लेस डेन्स, दे आर लाइटर अँड इट डज नॉट फ्लो अँड स्प्रेड फार अवे अँड हाय माउंटेन्स आर फॉर्म ऑफ दिस टाइप ऑफ रॉक्स अँड ग्रॅनाइट, क्वार्ट्स अँड फेल्डस्पर. ग्रॅनाइट, क्वार्ट्स अँड फेल्डस्पर. सो दीज आर द एक्झाम्पल्स. सो ऍसिडिक रॉक्स, माउंटेन्स आपण कशी करतो? असे काढतो ना, जनरली माउंटेन्स आपण असे काढतो. सो हे आहे ऍसिडिक. सो ऍसिडिक रॉक मुळे काय तयार होतं? माउंटेन्स. ऍसिडिक रॉक मुळे काय तयार होतात? माउंटेन्स. सो माउंटेन्स आहेत ऍसिडिक रॉक मुळे तयार होतात. दे आर लाइटर, लेस डेन्स अँड दे आर लाइटर इन कलर दॅन बेसिक रॉक. बरोबर आहे. हे एक्झाम्पल, ग्रॅनाइट इज अ ऍसिडिक रॉक. नेक्स्ट टाइप कुठला आहे? नेक्स्ट आहे बेसिक रॉक्स. बेसिक रॉक्स काय आहे? दीज रॉक्स आर पुअर इन सिलिका अबाउट 40%. सो सिलिका जास्त असेल ऍसिडिक रॉक, सिलिका कमी असेल बेसिक रॉक. ऍसिडिक रॉक मुळे काय होत आहे? माउंटेन्स फॉर्म होत आहेत. अँड ड्यू टू लो सिलिका कंटेंट द पॅरेंट मटेरियल ऑफ सच रॉक्स कूल स्लोली and thus flows and spreads far away, and this flow and cooling give rise to plateaus. So आपल्याकडे बघा महाराष्ट्रीयन प्लॅटो आहे, डेक्कन प्लॅटो आहे ना, दॅट इज अ प्लॅटो रिजन. वाय इट इज अ प्लॅटो? बिकॉज इट इज मेड अप ऑफ बसाल्ट. बसाल्ट इज अ बेसिक रॉक. सो बसाल्ट रॉक आहे बेसिक रॉक. बसाल्ट इज अ बेसिक रॉक. बेसिक रॉक जो आहे आणि त्यामुळे काय होतात? प्लॅटो फॉर्म होत आहे. Presence of heavy elements imparts to these rocks a dark color, and not being a very hard, these rocks are weathered relatively easily. So हे आहे डार्क कलर. आपण बघा म्हणतो महाराष्ट्र देश काळ्या दगडांचा देश. सो डार्क कलर आहे बसॉल्टचा डार्क कलर आहे. का? कारण त्याच्यामध्ये हेवी मिनरल्स आहेत. आणि बसॉल्ट, गॅब्रो अँड डोलेराइट. सो दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ बेसिक रॉक्स. सो फर्स्ट इज ऍसिडिक रॉक, सेकंड इज बेसिक रॉक. थर्ड जे क्लासिफिकेशन, थर्ड जो टाइप आहे ना, दॅट इज बेस्ड ऑन द लोकेशन ऑफ द रॉक, की तो पृथ्वीच्या आतमध्ये आहे, पृथ्वीच्या बाहेर आहे. सो वी कॅन क्लासिफाय. थर्ड इज व्हॉट? इंट्रुसिव्ह रॉक्स. इंट्रुसिव्ह igneous rock. They crystallize below the earth's surface, resulting in large crystals as the cooling takes place slowly. कसं होतंय? जेव्हा मॅग्मा किंवा लावा जेव्हा बाहेर पडतोय, जेव्हा तो आपल्या एस्थेनोस्फिअर मधून बाहेर येतोय, जेव्हा पृथ्वीच्या आतमध्येच तो लावा किंवा मॅग्मा असणार आहे. सो आतमध्ये हीट जास्त आहे ना, हीट जास्त असल्यामुळे काय होणार आहे? तो हळूहळू स्लोली कूल होणार आहे. त्यामुळे काय होतंय? स्लोली कूल झाल्यामुळे काय होतंय? ठीक आहे. त्यामुळे काय होतंय? जे रॉक जो आहे तो आहे इंट्रुसिव्ह रॉक, जो आहे जमिनीच्या आतमध्येच आहे. आणि त्याचे जे ग्रेन जे आहेत ते कोर्स ग्रेन आहेत. कोर्स ग्रेन म्हणजे आपण बघा ग्रॅनाइटचे दगड असतात, आपल्या घरी आपण ग्रॅनाइट वापरतो बिल्डिंग मटेरियलला. त्याच्यामध्ये बघा जे ग्रेन जे असतात ते कोर्स, आपल्याला त्याच्यामध्ये असे डाग दिसतात ना मोठे मोठे, ते काय आहे? ऍक्च्युली मॅग्मा आहे तो. बरोबर आहे. तो लावारस आहे. सो स्लोली आहे. फॉर एक्झाम्पल डायोराइट, ग्रॅनाइट अँड पेगमाटाइट. सो हे आहे इंट्रुसिव्ह igneous रॉक. इंट्रुसिव्ह म्हणजे जे आतमध्येच आहेत ते. बाहेर जे आलेले आहेत, पृथ्वीच्या सरफेसच्या बाहेर जे रॉक तयार होतात त्याला आपण काय म्हणतो? एक्सट्रुसिव्ह igneous रॉक. सो दे आर रॉक्स दॅट इरप्ट ऑन टू द सरफेस, रिझल्टिंग इन स्मॉल क्रिस्टल्स ॲज द कूलिंग टेक्स प्लेस क्विकली. सो कूलिंग बाहेर क्विक होते, त्यामुळे ग्रेन्स एकदम सॉफ्ट आहेत, एकदम फाईन ग्रेन्स आहेत. कूलिंग पृथ्वीच्या आतमध्ये स्लो होते. सो कोर्स ग्रेन त्याचे काय असणार आहे? जाड असणार आहे. सो खालचा जो रॉक आहे इंट्रुसिव्ह रॉक मध्ये एक्झाम्पल इज ग्रॅनाइट. एक्सट्रुसिव्ह रॉक मध्ये एक्झाम्पल काय आहे आपले?
बसॉल्ट, टफ आणि क्युमाइट. बरोबर आहे. हे आहेत टाइप्स. सो बॉडीमध्ये आपण पहिले कॅरेक्टरिस्टिक्स लिहिली, 4 कॅरेक्टरिस्टिक्स पहिल्या. टाइप्स मध्ये 4 टाइप्स लिहा. त्याची बघेन एवढ्या कॅरेक्टरिस्टिक जास्त लिहू नका. एक एक कॅरेक्टरिस्टिक्स, एक्सक्लुझिव्हची कॅरेक्टरिस्टिक्स एक, इंट्रोझिव्हची एक, ऍसिडिकची एक, बेसिकची एक लिहा. सो अशा टोटल एकूण 8 झाले आणि वी हॅव गिवन द टाइप ऑल्सो. कंक्लुजन मध्ये 10 मार्कांचा असेल तरी पण कंक्लुजन लिहा. 1 लाईन लिहा, 2 लाईन लिहा. कंक्लुजन मध्ये यू कॅन राईट दे हॅव नॉट आस्क यू द इम्पॉर्टन्स बट यू कॅन राईट. कॅरेक्टरिस्टिक झालं, टाइप झालं, ते विचारलं होतं, दॅट वी हॅव रिटन. मोस्टली आपला 80 to 90% पोर्शन आपण बॉडीमध्ये कव्हर केलाय. 10% आपण इंट्रोडक्शन आहे, कंक्लुजन आहे. कंक्लुजन मध्ये यू कॅन राईट अबाउट द इकॉनॉमिक सिग्निफिकन्स ऑफ प्रायमरी रॉक्स. काय काय आहे आपले जे सगळे मेटल्स आहेत, आयर्न, अल्युमिनियम, हे मेटल्स कुठचे म्हणतात, इग्नियस रॉक्सचे आहेत. ग्रानाइट ऍज अ बिल्डिंग मटेरियल. सो बिल्डिंग मटेरियल म्हणून आपण प्रायमरी रॉक्स वापरतोय. आणि इट इज अ बेस ऑफ अ रॉक सायकल. बेस आहे ना, रॉक सायकलचा हा बेस आहे. जर प्रायमरी रॉकच नसेल तर सेकंडरी रॉक, सेडिमेंटरी रॉक, मेटामॉर्फिक रॉक्स कसे तयार होणार. सो तो त्याचा सिग्निफिकन्स आहे. इट इज अ प्रायमरी स्टेज ऑफ अ रॉक सायकल. सेकंड काय सांगता येईल, बिल्डिंग मटेरियल साठी वापरतो. ऑर यू कॅन राईट मेटल्स जे आहेत आपले ते आहे. आणि ब्लॅक कॉटन सॉइल. सो प्रायमरी रॉक्स जे आहेत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये ब्लॅक कॉटन सॉइल, रेग्युलर सॉइल असते. कॉटनसाठी खूप छान आहे ती सॉइल. का बरं आहे इथे, कारण महाराष्ट्र प्लॅटो बनला आहे बसॉल्टचा आणि तो मिलियन्स ऑफ इयर्स मध्ये काय झाले, त्याचं विदरिंग झालेलं आहे आणि आपल्याला ती माती मिळते. सो तो एक त्याचा सिग्निफिकन्स आपल्याला सांगता येईल. सो हे झालं प्रश्न, टाइप्स आणि क्लासिफिकेशन, इंट्रोडक्शन, बॉडी आणि कंक्लुजन. हा झाला एक क्वेश्चन. अगेन दुसरा प्रश्न पाहूयात. आय होप तुम्हाला समजलं असेल कसं हा अप्रोच पाहिजे क्वेश्चन आन्सर लिहायच्या वेळेस. सेकंड क्वेश्चन पाहूया. सेकंड क्वेश्चन परत जॉग्राफीचा क्वेश्चन आहे. काय म्हणतायत ते, एन्युमरेट. सो यू जस्ट हॅव टू राईट डाऊन, एन्युमरेट द प्रॉब्लेम्स अँड प्रॉस्पेक्ट्स ऑफ इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट इन इंडिया. सो हा 2016चा प्रश्न आला आहे. सो इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट, नद्या, कॅनॉल्स, लेक्स, याच्यामधनं जो प्रवास करतो, याच्यामध्ये जो ट्रेड चालतो, याच्यामध्ये जे ट्रान्सपोर्ट चालतं, दॅट इज कॉल्ड एज व्हॉट, इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट. इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट, दे आर आस्किंग यू अबाउट प्रॉब्लेम्स अँड प्रॉस्पेक्ट्स. प्रॉब्लेम्स अँड प्रॉस्पेक्ट्स काय काय आहेत त्याचे बघूयात आपण. अगेन इंट्रोडक्शन. इन इंट्रोडक्शन व्हॉट यू कॅन राईट इदर डेफिनेशन ऑफ इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट, बट रादर दॅन दॅट इनलँड वॉटर ट्रान्सपोर्टची काय हा टर्म ॲज सच काही हे नाहीये, लाईक वेस्टर्नायझेशन, असं काय ग्लोबलायझेशन, असं काय टर्म नाहीये ना तो. सो इनलँड वॉटर ट्रान्सपोर्टची डेफिनेशन लिहिण्यापेक्षा यू कॅन राईट द इम्पॉर्टन्स ऑफ दॅट. यू कॅन राईट द, जर तुम्हाला डेटा माहित असेल, यू कॅन राईट द डेटा ऑफ इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट, की भारतामध्ये स्थिती काय आहे, व्हॉट इज द प्रेझेंट स्टेटस ऑफ इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट इन इंडिया. काय इथे काय आपण हे लिहू शकता तुम्ही. यू कॅन राईट धिस ऑर यू कॅन राईट धिस. काय लिहिलंय, इंडिया इज अ व्हास्ट कंट्री विथ लार्ज नंबर ऑफ लार्ज अँड स्मॉल रिव्हर्स दॅट कॅन ऍक्ट ॲज अ मोड ऑफ ट्रान्सपोर्ट. सो इंडियामध्ये खूप साऱ्या मेजर रिव्हर्स आहेत, गंगा, यमुना, ब्रह्मपुत्र. मायनर रिव्हर्स आहेत. सो इंडियामध्ये इनलँड वॉटर ट्रान्सपोर्टचं पोटेन्शियल आहे. प्लस काय आहे त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे, रोड ट्रान्सपोर्टेशन इज ऑन द कॉस्टलियर साइड अँड रेल्वे इज बिअरली कनेक्टेबल. सो रोड ट्रान्सपोर्ट जे आहे ना ते कॉस्टली आहे. पेट्रोलचे भाव, डिझेलचे भाव एवढे महाग आहे आणि रेल्वेची कनेक्टिव्हिटी भारतामध्ये तशी कमी आहे. रिमोट एरियामध्ये रेल्वेची कनेक्टिव्हिटी कमी आहे. सो अल्टरनेट काय आहे, रोडवेज, रेल्वेज आणि एअरवेज पण कॉस्टली आहेत. प्रत्येक ठिकाणी एअरपोर्ट नाही करता येत. सो आपण हा ऑप्शन घेऊ शकतो. सो वॉटर ट्रान्सपोर्ट हॅज स्कोप फॉर ट्रान्सपोर्टिंग द लार्ज अमाउंट ऑफ गुड्स इन अ शॉर्ट ड्युरेशन अँड ॲट अ चीपर प्राइस. सो एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे आणि हे चीपर सुद्धा आहेत इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट. सो तुम्ही इंट्रोडक्शन मध्ये जस्ट इंट्रोड्यूस करा इनलँड वॉटर ट्रान्सपोर्टची, वाय दे आर प्रेफरेबल दॅन रोडवेज अँड रेल्वेज. फर्स्ट. सेकंड, दे आर आस्किंग यू अबाउट प्रॉब्लेम्स. अगेन इन द बॉडी राईट प्रॉब्लेम्स. पहिला प्रॉब्लेम्स लिहा. प्रॉब्लेम्स लिहा, काय काय प्रॉब्लेम्स आहेत, काय काय अडचणी आहेत भारतामध्ये. इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट जर तुम्ही पाहिलं तर म्हणावा तेवढा तितका विकास झालेला नाहीये. का बरं झालेला नाहीये ते आपण पाहूयात. पहिले आहेत सीझनल रिव्हर्स. इंडियामधल्या इफ यू सी द आउटसाइड हिमालयन रिव्हर्स, जे आपल्या पेनिन्सुलर रिव्हर्स आहेत, पेनिन्सुला, इंडियन पेनिन्सुला. सो द पेनिन्सुलर जे रिव्हर्स आहेत, सो दे आर सीझनल, दे आर डिपेंडंट ओनली ऑन मॉन्सून. ग्लेशियर्स नाहीये वेस्टर्न घाट्सवर, बरोबर आहे. सो दे आर सीझनल रिव्हर्स.
सो वर्षभर आपण त्यातनं प्रवास करू शकत नाहीये. सीझन मध्ये फक्त पावसाळ्यात तुम्ही त्याच्यामधनं प्रवास करू शकताय नदीमधनं. सो सीझनल रिव्हर्स इज अ प्रॉब्लेम. रिड्युस्ड वॉटर फ्लोज, आपण काय केलंय, डॅम्स बांधलेत, आपण काय केलंय, पाणी इरिगेशन साठी वळवलेलं आहे. त्यामुळे नदीमध्ये पाण्याची जी मात्रा आहे ती कमी झाली आहे, पाण्याची जी मात्रा आहे ती कमी झालेली आहे. त्यामुळे इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट डेव्हलप व्हायला काय पाहिजे, नदीमध्ये पाणी पाहिजे ना, त्यावेळेस ती बोट तरंगेल. बरोबर. सो हा एक प्रॉब्लेम झालेला आहे. तिसरं काय चॅलेंज आहे, इन्क्रीज्ड सिल्टेशन. आपण काय करतो, असं कॅनॉल असेल किंवा नदी असेल, सो वर्षानुवर्ष काय होतं, इथे असं गाळ जमा होतो. बरोबर आहे. रिव्हर आपण ज्योग्राफीमध्ये शिकलोय, रिव्हर इज व्हॉट, रिव्हर इज अ जिओमॉर्फिक एजंट, इरोजनल एजंट आहे. फ्लोईंग वॉटर इज अ इरोजनल एजंट. सो ते इरोजन करतंय आणि काय करते, सिल्टेशन. सो सिल्टेशन केल्यामुळे काय होतंय, याची कॅपॅसिटी कमी होते पाण्याची. सो तो एक चॅलेंज आहे. सिल्टेशन ऑफ रिव्हर्स, सिल्टेशन ऑफ कॅनल्स, तो एक प्रॉब्लेम आहे. फोर्थ काय आहे, लार्ज स्केल इन्व्हेस्टमेंट. सो तुम्हाला आता इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट डेव्हलप करायचं असेल, सो यू नीड पोर्ट्स. तुम्हाला टर्मिनल लागतील, तुम्हाला बोट्स लागतील, तुम्हाला शिप टर्मिनल्स लागतील. बरोबर आहे. त्या गोष्टी, जेटीज लागतील. ते करण्यासाठी तुम्हाला खर्च करावा लागेल इनिशियली. शॉर्टेज ऑफ व्हॉट, MRO फॅसिलिटीज. सो मेंटेनन्स, रिपेअर, हे जे फॅसिलिटीज जे आहेत ना, ते आपल्याकडे शॉर्टेज आहे, त्याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. नंतर काय आहे, फेडरल इश्यूज. इंडियामध्ये मोस्ट ऑफ द मेजर रिव्हर्स दे आर व्हॉट, इंटरस्टेट. सो फेडरल इश्यू येतो. एखादी नदी कुठल्या भागातनं, एखादी बोट सपोज महाराष्ट्रातनं जर तेलंगणामध्ये जात असेल, तर त्याच्यावर टॅक्स कोणी लावायचा, त्याच्यावर कोणाचं ज्युरिस्डिक्शन येणार आहे, त्याच्यावर तो एक इश्यू होऊ शकतो. देन व्हॉट, इंटरलिंकिंग ऑफ रिव्हर्स. सो इंटरलिंकिंग ऑफ रिव्हर्स, बऱ्याच ठिकाणी काय होणार आहे, पाण्याचा प्रवाह वाढवण्यासाठी ऑर टू कनेक्ट द रिव्हर्स वी शुड परफॉर्म द इंटरलिंकिंग ऑफ रिव्हर्स. जो प्रोजेक्ट आहे इंटरलिंकिंग, नद्या जोडो प्रकल्प, हा जो प्रकल्प आहे तो आपण राबवायला पाहिजे. अगेन त्या प्रकल्पाचे वेगळेच प्रॉब्लेम्स आहेत, वेगळे चॅलेंजेस आहेत. सो ते करायला पाहिजे. आणि व्हॉट, डिफॉरेस्टेशन. सो हे करताना जेव्हा आपण नद्या इंटरलिंक करू, कशासाठी, ट्रान्सपोर्टसाठी, त्यावेळेस मोठ्या प्रमाणात डिफॉरेस्टेशनचे चान्सेस आहेत. सो हे सारे आहेत प्रॉब्लेम्स और हे सारे आहेत चॅलेंजेस. आपण इंडियामध्ये का एवढ्या प्रमाणात इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट डेव्हलप झालेला नाहीये. बरोबर आहे. हे आहेत प्रॉब्लेम्स. नाव यू कॅन राईट वन बाय वन. अगेन जास्त एक्सप्लेन करायचं नाहीये, जस्ट राईट की सीजनल रिव्हर्स. सो यू कॅन राईट की पेनिन्सुलर रिव्हर्स आर इफेमेरल रिव्हर्स. दे डोंट हॅव, दे डिपेंड एंटायरली ऑन मॉन्सून. मॉन्सून इज सीजनल, सो रिव्हर्स आर ऑल्सो सीजनल इन पेनिन्सुलर इंडिया. सो असे प्रॉब्लेम तुम्ही एक एक लाईन मध्ये तुम्हाला लिहायची आहे. थोडेसे एक्सप्लेन करा. नेक्स्ट, प्रॉस्पेक्ट्स. सो काय काय प्रॉस्पेक्ट्स आहेत, काय काय प्रॉस्पेक्ट्स आहेत याचे. प्रॉस्पेक्ट्स म्हणजे काय काय त्याचे ऍडव्हान्टेजेस होतील, जर आपण केलं तर काय काय गोष्टी होतील, काय काय त्याचे फायदे होतील. बरोबर आहे. सो फर्स्ट काय होईल, एन्व्हायरमेंट फ्रेंडली. सो फर्स्ट थिंग इज व्हॉट, एन्व्हायरमेंट फ्रेंडली. एन्व्हायरमेंट फ्रेंडली मोड आहे ना. इंटरनल आपण जेव्हा पाण्यातनं प्रवास करतो, सो काय होत आहे, एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे. पोल्युशनचं जे प्रमाण आहे ते फार कमी आहे. बरोबर आहे. कारण जर तुम्ही फ्युएल इफिशियन्सी बघितली, फ्युएल इफिशियन्सी, 1 लिटर जर तुम्ही पेट्रोल टाकलं, 1 लिटर पेट्रोल टाकलं तर रेल्वेचं किती पोल्युशन करतं, रोडचं किती पोल्युशन होईल आणि एखाद्या शिपचं किती पोल्युशन होईल. सो शिपचं पोल्युशन सर्वात कमी आहे. सो हे आहे एन्व्हायरमेंट फ्रेंडली. सेकंड काय आहे, चीपर मोड ऑफ ट्रान्सपोर्ट. चीपर मोड ऑफ ट्रान्सपोर्ट का, कारण रेल्वेज करताना तुम्हाला रेल्वे बांधावे लागेल, रोडवेज करताना तुम्हाला रस्ते बांधायचे, त्याचा परत दुरुस्तीचा खर्च. इकडे काय आहे, फ्युएल इफिशियन्सी तर आहेच, बट तुम्हाला बेसिक रस्ते, रोडवेज किंवा रेल्वेज बांधायची काही गरज नाहीये, वॉटरवेज आहे. सो चीपर मोड ऑफ ट्रान्सपोर्ट आहे. थर्ड, इफिशियन्सी ऑफ इंडस्ट्रीज विल इम्प्रूव्ह. इफिशियन्सी ऑफ इंडस्ट्रीज कशी वाढणार आहे, बिकॉज इंडस्ट्रीज, इंडिया इज अ वास्ट कंट्री. सो इंडस्ट्रीज आपल्याकडे कॉन्सन्ट्रेशन झालेले आहेत वेस्टर्न इंडियामध्ये. बरोबर आहे. साऊथ इंडियामध्ये जास्त इंडस्ट्रीज आहेत. तर तिकडनं माल आपल्याला जर न्यायचा असेल नॉर्थ इंडियामध्ये, ईस्ट इंडियामध्ये, सो वी नीड ट्रान्सपोर्ट. अँड इफ यू हॅव धिस चीपर इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट, तुमची इफिशियन्सी वाढणार आहे. सो इंडस्ट्रीज विल ऑल्सो इम्प्रूव्ह बाय इम्प्रूव्हिंग द लॉजिस्टिक्स कॉस्ट. लॉजिस्टिक्स कॉस्ट म्हणजे काय, इथून तिथे न्यायचं, एका जागेवरनं मुंबई टू दिल्ली एखादं सामान न्यायचं असेल त्याला आपण काय म्हणतो, लॉजिस्टिक्स कॉस्ट कमी होणार आहे. अँड दॅट विल इन्क्रीज द इफिशियन्सी. फोर्थ काय आहे, एम्प्लॉयमेंट जनरेशन. अगेन एम्प्लॉयमेंट जनरेशन होईल जेव्हा तुमच्याकडे शिप मेकिंग इंडस्ट्रीज वाढेल, तुमच्याकडे रिपेअरिंगचे इंडस्ट्रीज वाढतील, तुमचे पोर्ट्स वाढेल, तुमचं ट्रेड फ्लरिश होईल. सो दॅट विल इनडायरेक्टली इम्प्रूव्ह द एम्प्लॉयमेंट. आणि 5 काय आहे, टुरिझम. सो लेक्स,
म्हणा, कॅनल्स म्हणा, तिकडे काय तुम्ही वॉटर स्पोर्ट्स वगैरे करू शकता. सो हे पण तुम्ही लिहू शकता. याचे प्रॉस्पेक्ट्स काय इनलँड वॉटर ट्रान्सपोर्टचे हे आहेत मेजर. बरोबर आहे. सो हे आपण लिहिलंय. सो फर्स्ट पार्ट वी रोट अबाउट द प्रॉब्लेम्स, सेकंड पार्ट वी रोट अबाउट द प्रॉस्पेक्ट्स ॲज वेल. आणि मग कन्क्लुजन मध्ये आपण काय लिहू शकतो. कन्क्लुजन मध्ये तुम्ही लिहा की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय प्रयत्न करत आहे. त्यांनी विचारलेत प्रॉब्लेम्स, त्यांनी विचारलेत प्रॉस्पेक्ट्स, बट ऍक्च्युअल स्टेटस काय आहे, ऍक्च्युअल गव्हर्नमेंट काय करते. सो तुम्हाला माहित असेल, तुम्ही लिहू शकता की द नॅशनल वॉटरवेज ऍक्ट 2016 हॅज डिक्लेअर्ड 111 inland waterways as national waterways in the country to promote shipping and navigation on them. बरोबर आहे. 111 आपले नॅशनल वॉटरवेज डिक्लेअर केलेले आहेत नॅशनल वॉटरवे ऍक्ट 2016 नुसार. अँड द टोटल लेंथ ऑफ द नॅशनल वॉटरवेज इज 20,275 किलोमीटर्स spread across 24 states in the country. So government is also encouraging the डेव्हलपमेंट ऑफ द इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट. बरोबर आहे. सो हे झालं इंट्रोडक्शन, राईट, अबाउट द इम्पॉर्टन्स ऑफ द इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट. इन बॉडी पार्ट वी कॅन राईट ते जे त्यांनी विचारले ते प्रॉब्लेम्स विचारलेत, राईट 5 to 6 प्रॉब्लेम्स, एक्सप्लेन इन 1 line. Then write about the prospects, write 4 to 5 points, write 1 line about them, and in conclusion you can write about the present status of the government of India. So these are the 2 questions आपण जे आज डिस्कस केले. ज्योग्राफीचे प्रश्न, पहिला होता प्रायमरी रॉक्स, डायरेक्ट प्रश्न आहे एनसीईआरटी मधनं. बरोबर आहे. आणि सेकंड प्रश्न हा इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट, हा पण आपल्याला एनसीईआरटी मध्ये थोडंसं आपल्याला दिसतात. बट करंट अफेअर्सशी जर तुम्ही लिंक केला तर तुम्ही हे आन्सर सॉल्व्ह करू शकता. आय होप हे सेशन तुम्हाला हेल्पफुल झालं असेल. थँक्यू.